गुड मॉर्निंग मुलांनो, आज आपण आपली नवीन कविता पाऊस पाणी ह्याचा अभ्यास करणार आहोत. ओके, तर पान नंबर 21, कविता 14वी, पाऊस पाणी. पाऊस म्हणजे रेन आणि पाणी म्हणजे वॉटर, पावसाचं पाणी. ओके, आता मी कविता वाचते, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. लिसन केअरफुली, डोंट रिपीट. टप टप थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात खेळे, धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, हिरवी धरती आनंदाने डोले, पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी. Now see the first line. First line, second word, थेंबांनी. थेंब म्हणजे ड्रॉप्स. थर्ड वर्ड, तळे. तळे म्हणजे पॉन्ड. सेकंड लाईन, धो धो पावसाने. धो धो पाऊस म्हणजे हेवी रेन. धरण, थर्ड वर्ड, धरण. धरण म्हणजे डॅम. थर्ड लाईन, थर्ड वर्ड, शेतात. शेत म्हणजे फार्म. फोर्थ लाईन, फर्स्ट वर्ड, धान्याचे. धान्य म्हणजे ग्रेन. आणि सेकंड वर्ड, कणीस म्हणजे क्रॉप. फिफ्थ लाईन, हिरवी म्हणजे ग्रीन. धरती म्हणजे अर्थ. सेकंड लास्ट लाईन, थर्ड वर्ड, सर्वांना. सर्वांना म्हणजे टू ऑल. आणि लास्ट लाईन, फर्स्ट वर्ड, शेतकरी. शेतकरी म्हणजे फार्मर. आणि लास्ट वर्ड, गाणी. गाणी म्हणजे सॉंग्स. ओके, द पोएम डिस्क्राइब्स रेन अँड एव्हरीबडी इज हॅपी वेन इट्स रेन. पावसाबद्दल ही कविता आहे मुलांनो. आता ऐका. फर्स्ट लाईन, टप टप थेंबांनी तळे साचले. तळे म्हणजे पॉन्ड. हे आहे तळे, पॉन्ड. जेव्हा टपटप पाऊस पडतो तेव्हा टपटप पावसाने तळे भरते. द पॉन्ड्स गेट फुल ऑफ वॉटर इन द रेनी सीझन. तर हे आहे तळे. सेकंड लाईन, धो धो पावसाने धरण भरले. धरण म्हणजे डॅम. हे आहे डॅम. जेव्हा खूप धो धो पाऊस पडतो, खूप पाऊस पडतो, तेव्हा धरण भरून वाहायला लागते. अँड बिकॉज ऑफ द हेवी रेन द डॅम गेट फुल ऑफ वॉटर. धरण भरते आणि अशा प्रकारे वाहायला लागते. याला बोलतात धरण. पॉन्ड हे छोटं असते आणि धरण हे खूप मोठं असते. मग जेव्हा खूप पाऊस पडतो तेव्हा धरण पण भरून वाहायला लागते. धरणाचे पाणी शेतात खेळे. फार्मर्स युजिंग डॅम वॉटर फॉर फार्म. नाव दिस इज अ फार्म. हे आहे शेत. शेतकऱ्याचं शेत. शेतकरी धरणाचं पाणी शेतामध्ये वापरतो. आणि जेव्हा पिकांना पाणी मिळते तेव्हा ते आनंदाने डोलायला लागतात. द क्रॉप्स आर स्वेइंग हॅपीली. ओके, हिरवी धरती आनंदाने डोले. हिरवी म्हणजे ग्रीन, धरती म्हणजे अर्थ. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सगळ्यांना पाऊस मिळतो आणि अशी पृथ्वी जी आहे ती आपली हिरवीगार बनते. पक्ष्यांना, प्राण्यांना, सगळ्यांना पाऊस आवडतो. द होल लँड बिकम्स ग्रीन अँड ब्युटिफुल. ऑल द ॲनिमल्स, बर्ड्स, ट्रीज, ह्युमन्स गेट वॉटर इन द रेनी सीझन. पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी. शेतकरी म्हणजे फार्मर.
Farmers in India worship Lord Indra for rain. The crops of this season depend on rainwater. The rains are a great blessing to the farmers. They can sow and cultivate their fields. पावसाचा पाणी हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यांना शेतामध्ये शेतकरी जेव्हा पीक लागतो तेव्हा त्यांना पावसाचं पाणी लागते. म्हणून जेव्हा खूप पाऊस पडतो तेव्हा शेतकरी खूप आनंदी होतो आणि तो पावसाची गाणी गातो. फार्मर्स आर हॅप्पी इन द होप ऑफ हॅविंग गुड क्रॉप्स अँड दे आर सिंगिंग हॅपीली. ओके मुलांनो, तर अशा प्रकारे आज आपण पाऊस पाणी ही कविता बघितलेली आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये आपण कवितेचं वाचन करूया. वी विल रीड द पोएम इन अवर नेक्स्ट क्लास. ओके, थँक्यू.